रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या जीवाशी खेळ करण्याचा प्रयत्न पाहायला मिळाला. वास येणारं फ्रूट सॅलड प्रवाशांना दिल्यानं प्रवासी आक्रमक झाले. टीसीने देखील याची दखल घेतली. मात्र योग्य कारवाई न झाल्यानं प्रवाशांनी कोकण रेल्वेच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त केली. नाही नाही हे तू आता गडबड नाही मग चेंज केलेलं असेल त्याने चेंज केलेलं असेल ते मॅनेजर कोण आहे कोण आहे हा बाय तू मला हे बघ चुप मी तुला लेट ते बाहेर फेकणार म्हटलं ना तेव्हा तू हे आता आणलं हे वाच नाही आता नाही वाच बाकीचे बोलते ते चुत्या आहेत का बाकीचे खोट्या बोलतात. अरे राजा तू रोह्यातला आहेस ना कोकणात म्हणून मी पण जास्त काय बोललो नाही. असं आहे का युपी वाला वगैरे असतं ना तुम्ही हे केलं असतं पुढे मला असं करू नका राजा असं करू नका रे काय माहितीये तुम्हाला पण 2 पैसे कमवले पाहिजे आता आणले बदलून खरं खरं बोल ते म्हणताय बघ मी खरंच बोलते तू कोकणात आहे खरंच बोलते मी सांगतो तुम्हाला की एका तुम्हाला पहिलेच बोललो जर खरंच निघाला तुम्ही तुम्हाला रिप्लेस देणार आहे. मला रिप्लेस नको मला काहीची इच्छा नाही पण तू आता बघ तू आता हे काय सांगतो तू त्याच वेळी का नाही केलं तेच नाही का आपण बदलून आणलेस बदलून आणले तुला काय करतो ते तुम्हाला बोलत चेंज पाहिजे चेंज करून अरे तू आता बदलून आणले काय करतो आता बदलून आणले अरे जा आता बरोबर बोलला चेंज याचा अर्थ का मला इंग्रजी कळत नाही. एक मिनिट त्याने घेतलं या साहेबांनी घेतलं याने पहिल्यांदाच सांगितलं वाचीतून आता 5 जणांची नाकं बिघडलीत का इथं अरे असं काय तुझ्या मॅनेजर तू पण इथं मॅनेजर रवी तू इथं थांब हे आता येतो ना याला वाच येत नाही तर हे आम्हाला आणखी 10 रुपये ज्यादा घेऊन दिलं असते चालतं मॅनेजर हे नाही हे काय होणार तुम्हाला चेक का लागला पाहिजे की तुम्ही नाही तर ही प्रॅक्टिस कायम सुरू ठेवणार आणि लोकांची तू कट केलं मॅनेजर आहे ना नाही तू कट केलं कट तू केलं राजा बघ खरं बोल ती तुझी आहे जर का तू फळ आणलीस तू कट केलं तू सर्व करतोय याचा अर्थ तू रिस्पॉन्सिबल आहे. तू जर असं म्हणालास ना फळं कुणी आणली कट कुणी केलं मी विकायला आलो तर गोष्ट वेगळी एमपी से ठीक आहे तो विषय बोलत नाही राजा मॅनेजर नाही हा कोणाचा हे वेगळा आहे मॅडम कोण आहे हा मग त्याचा फोन नाही तुझ्याकडे आपके अंडर काम करता है या नहीं करता ये बहुत डेंजरस बात है. पहले मैं इंट्रोडक्शन देता हूँ मुझे नहीं चाहिए. देखो मैं सिंधुदुर्ग का जो ग्राहक परिषद है कंज्यूमर का मैं सदस्य हूँ गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. मेरे पास मैंने अभी कार्ड नहीं लाया पर हूँ मैं ये हैंडल करता हूँ बहुत से. ये देखो क्या है लोग ये जो लोग है ना ये लोगों की हेल्थ है ना पैसा देते हैं ना इसको 50 रुपए देते हैं. मुझे लगता है इसका जो टोटल कॉस्ट होगा ना वो 20 रुपए से भी कम वो सब खराब होता. ठीक है कैसे चल रहा है. और ये बात फोन भी जिस एस्टेब्लिशमेंट के अंडर काम करता है तो उसका फोन उन्हें देना चाहिए ना. असं कसं नाही. अरे ते तुला परत परत सांगतायत तू रोयाचा आहे तू आमचा पोरगा आहे तरी तू खोटं बोलतो. तू मान्य कर आमचं काय म्हणणं नाही पण परत सांगतोय बघ करतो फोन करतो. प्रॉब्लेम करायचा क्रिएट करायचा असेल ना तर सगळं एस्केलेशन मॅट्रिक्स आहे. मुद्दा तो हे डेंजरस आहे लक्षात घे. हे डेंजरस आहे. तू आता काय केलं एक सांगतो. तू ते मगाशी सगळे खराब होते तू आमच्या गळ्यात मारले आम्ही ते घेतले काही खाली टाकून दिले. आता ऐक ना आता तू चालूगिरी केलीस जाऊन बदलून आलास. हे साहेब तुला विचारतायत शांतपणे. आता मी वास घेऊन बघितलं तर हे आता बरं आहे
बरं आहे म्हणजे मला परत खायचं नाहीये, इच्छा नाहीये. पण तू हे आता कबूल केलं पाहिजे ना, ते सगळे खराब होते ते मी आता बदलून आल्याचं प्रामाणिकपणे सांग ना. तू काय तेच होते तसे सगळं. मी ठेवून आलोय ते सर. अरे तू परत मान्य करत नाहीस. अगं तूच कट केलीस त्या फळं तूच केलीस ना. मग तुला आम्हाला जर कवर काढल्या जर वास आला तर तुला ते कळलं कळलं पाहिजे नव्हतं. ना. तू असं का करतोय? तुला म्हणून ते दुसरी गोष्ट की त्याच्यात आम्ही शिल्लक ठेवलं ना, तर हे ग्रस्त मला त्या आधी उचल. त्याचं कारण काय, तो वास येत होता, विचार त्याला. जेव्हा ठेवलं ना, आम्ही तिघांनी का नाही घेतलं, आम्ही दोघांना लगेच वास आला. तो तिथं लांब होता, आपण कोकणातला त्यांनी पण घेतलं नसतं, वास आला असता ना. तुला कळलं? तू तिथं होता ना, तेव्हा आम्हाला खूप हे वास तुम्ही आला. ज्यावेळी हे विकायला आणता ना, त्यावेळी तुम्ही ते बघितलं पाहिजे ना. बरं, जे अव्वाच्या सव्वा पैसे येत आहेत. तू हे मुद्दामून केलंयस. आणि पायनॅपल आहे ना, त्याच्यातले पायनॅपल काळे पडले होते. हो कलिंगड सोडलेलं हो. होतं. तुला जर कट करताना वास येत होता, हे तू दुसऱ्यांच्या जीवाशी खेळतो. पहिली गोष्ट जर हे जर फूड पॉयझनिंग किती डेंजर असतं माहितीये, पॉयझन तयार होतं. याचा अर्थ माहितीये तुला काय काय म्हणता? तुम्ही कमवता रे पैसे. तुम्हाला माहिती इथं विकले ना, परत एक येणारे नाहीये गोव्याला, तिथं मारा नाही ना. तसंच आहे. अहो, मग आपण सांगतो. तुला जर कटिंग करताना तुझा प्रॉब्लेम काय तू मान्य करत नाहीये. जर कटिंग बरं, तू एक गोष्ट सांग. वास येतोय. तू चुकी नाही, ऐक सांग. तू आता त्या मालकाचा फोन का देत नाहीये? त्या मालक बरं आयकार्ड त्या मालक बरं आहे. आता हे इथं ठेव खाली. आयकार्ड दे. आयकार्ड दे. अरे आयकार्ड दे ना. आयकार्ड दे. हे डेंजरच आहे. तुला आय कार्ड पण नाहीये राजा. काहीच नाही ट्रेन मध्ये आता लिगली विकतोय ना, आयकार्ड तुझा असायला पाहिजे. एक तर तू गाड्यात लावलेलं ही नाही. तयार कर, चांगली बातमी आहे. एक पहिली गोष्ट, तुझ्या गाड्यात आयकार्ड अरे तुम्ही काही येऊन विकता इथं. तुझं खिशात आयकार्ड आहे. नाही, पण तुम्ही ट्रेनमध्ये काही येऊ नये. लोकांच्या जीवाची करता ना तुम्ही. ऍक्सेप्ट नहीं कर रहा था, ये प्रॉब्लम था. और दूसरी बात और दूसरा कट भी उसने ये देखो, ये जिसके अंदर काम कर रहा है उसका वो फोन नहीं दे रहा है. दूसरी कार्ड इस साहब ने बोला शो योर आई कार्ड, वो आई कार्ड नहीं दे रहा है. ये क्या चल रहा है? तुम्हारी ट्रेन में कोई उसके कुछ भी कर सकता है क्या? आयकार्ड लावलेलं आहे. प्रत्येक एम्प्लॉईला गाड्यात आयकार्ड तुमच्या एम्प्लॉईच्या गळ्यात पाहिजे. समजलं? क्या ऐसा कुछ है क्या? मालिक ने बताया ये ऐसा गंदा है, ज्यादा से ज्यादा उसका सेल करो, उसका परसेंटेज मैं आपको ज्यादा दे दूंगा इनसे. ऐसा है क्या? मग आता तू ऐका टाकू ना. मग तू कोण आहे? तुझ्या तू कुठच्या होतो? जस्ट बीसचा काय संबंध? काय कधी लागला? हा? शक्यच नाही. बाबूसाहेब बाबू एक काम कर. होण्यासाठी 4 बोटं बोलतो. अरे बरं तुला कुणी लावलं नोकरीला? तुला नोकरीला कुणी लावलं तुला? हा? कोण अनिश? मग ते अनिशचा नंबर आहे. आणि ट्रेन मध्ये आहे. ट्रेन मध्ये आहे. तुझा फोन नंबर आहे? तुझा फोन नंबर आहे? ते असं कसं होणार? आम्ही सफर आहोत, पण आम्हाला कसं करायचं? आम्हाला कसं करायचं? मला माझा एक प्रश्न आहे. इसका फाइन कितना है फूड का फाइन 1000 और अगर किसी ने टिकट पे ये हुआ तो उसका 2000. बदल लावा. हेच आम्हाला का नाही आणून दिलं तू? आम्हाला का नाही आणून दिलं मला? अरे तू जे ते मगाशी आणलंच ना, त्याची तुझी जबाबदारी आहे. 4 माणसं म्हणतायत जर वास येतो तर तू ताबडतोब ते सांगायला पाहिजे होतं. बघतो आणि बदलून आणायचं असतं ना, तर तुला मी हे बघ, मी तुला 100 रुपये जाता दिले. काय बोलले? गुळा बोललेला काय बोला नाही वाच काय बोलला?
अरे का रे काय बोला विचारलं पण होतं चांगलेत का तू काय रिप्लाय दिला नाही. हा, मी विचारलं की सांग. नाही म्हणला फ्रेश आहे जर खराब लागलं तर मी तुम्हाला बदलून देतो. आता खराब कधी लागणार खाल्ल्यानंतर खाल्णार. आता ठीक आहे आता हे 8 जण आहेत 8 जणांनी खाल्लंय संपवलंय हे 8 आहे ना इथं ठेव आणि जा. मग मालकाने काय विचारलं ना की मालकाला सांग की बाबा मी असं असं बोललो होतो की बाबा खराब लागलेले हे रिप्लेस सुपर बोलतो आज पण दिलं ना सुपरवायझर मारायला पाहिजे मारायला पाहिजे नाही आहे इसके बघा. तुमचे पण पैसे घ्या परत सुरतला झाले आम्ही घेणार हे नाही देणार एक जीपे नहीं देगा नहीं नहीं देगा ये बस कुछ भी अथॉरिटी नहीं है तुम्हें जीपे कैसा धंधा करा नहीं देगा शर्ट कौन दिया तुमको शर्ट पहन रहा है. तुझे नाव काय आलंय ते ओळखीत ते तुमच्या बरोबर आहेत ना? त्यांना सांगा तो अनिशचा नंबर घ्या त्याच्याकडे कौन है वो कौन सा कैटरस वो बोला अनिश कौन सा हेलो कैटरस हाँ बोला ना अनिश बोल के कौन सा गाड़ी और कौन सा गाड़ी करता हाँ बरं आहे बरं एक जरा फोन करू जरा ट्रेन मध्ये यायचं तिलाच लावले मला अरे कमाल आहे तुम्ही त्या रेल्वेचे सगळे IRCTCचे कपडे घालता बिंदास वाटत ते धंदे करताय काय नरेंद्र के अरे काय चाललंय हो साहेब ते काही नाही तो जो कोण त्याची ऑथॉरिटी आहे ना जो कोण अनिश कॅप्टनी त्याचा आम्हाला ताबडतोब आता कॉन्टॅक्ट करून द्या क्यूआर आणि त्याचा कॉन्टॅक्ट कॅन्सल करा पहिल्यांदा क्यूआर कोडला त्याचंच नाव आहे नाव आहे ना QR कोड त्याचं QR कोडला ठीक आहे नंबर मिलेगा त्याचं कॉन्टॅक्ट त्याच्यात मिळालंय नाव अदरवाईज मी ऑनलाईन वर तक्रार करणार आणि तो कोण जो आहे त्याचा आधी कॉन्टॅक्ट कॅन्सल करून टाका अतलेवर हरामखोर जीवाची खेळणारे कॉन्टॅक्ट करून टाका अरे काय तू माझ्याकडे ये. तुला मी महिन्याला 20,000ची चांगली नोकरी देतो भाई येतोस का सगळ्यांच्या समोर सांगतो कष्ट केले पाहिजे असले धंदे करू नका ना आणि कोणतो MP फिम्पीचा कुठचा कॉन्ट्रॅक्टर त्याला वाहिली माणसं आणून इकडे कोकणात सगळी असले धंदे करतात त्याला तुम्ही सपोर्ट करता का अरे कसला नवीन लागलोय तुझ्याकडे काहीच नाही आहे हे शर्ट सुद्धा दुसऱ्याच आणलं इसका पेनल्टी का जो रसीद किया है उस पर नाम अलग है वो उनका नाम पे जो है ना हाँ। उनका नाम पे तो ये कौन है ये अभी जो है वो अभी इन्वेस्टिगेशन हमारे लोग इन्वेस्टिगेशन करेगा इनको भी ये करेगा आपका ID कार्ड दिखाइए आप सुपरवाइजर ना आपके अलाउड आप सुपरवाइजर आपको पता नहीं कौन सा वो हम इसका नहीं सुपरवाइजर नहीं वो उसका दूसरा है अभी आपको बोल रहे हमने रेलवे की तरफ से हमने रेलवे की तरफ से हम ये जो रेलवे की तरफ से है तो एवरीथिंग यू आर ऑथोरिटी ऑथोरिटी इसी के लिए कर रहे हैं ना अभी आप मैं को फाइन किसी अगर और आप के नाम पे जा रहा है सुनो, बंदा कोई और है अगर आप ऑथोरिटी है तो मैं आपसे निवेदन करता हूँ त्यांचा ID कार्ड रिक्वेस्ट होता करता हूँ कि ये तुम्हारे ट्रेन में जिसके पास कोई आइडेंटिटी कार्ड नहीं है जिसको जिसके तरफ से वो इधर जॉब कर रहा है काम कर रहा है उसको फोन नंबर मालूम नहीं उसके पास आइडेंटिटी कार्ड नहीं और ये आप कैसे चला रहे हैं भी देखिए फर्स्ट टाइम मैं इंस्पेक्शन के लिए आया अरे यार हम पहले नहीं वो साला बंदा बनता वो बनता रहा था मुझे 2 दिन हुए आप रहते रहे वही हम डेली भी मैंने सीसीटीव्ही फाईन टाकली ना फाईन त्यांना पण कन्फर्म नाही की वृंदावन आहे काय काय? तो फक्त बोलला वृंदावन इकडे नाव अनिस आहे त्या मुलाचं नाव पाटील आहे ये क्या हुआ मालूम है अगर ये रेल चलाने के लिए कोई मोटरमैन बैठा है ना उसने कुछ एक्सीडेंट किया वो बोलेगा अरे भाई पहले बार बैठा हूं। ऐसी बात है महत्वाची गोष्ट काय की या तुमच्या ट्रेनमध्ये मला ना सर ID कार्ड जो तुम्हाला प्रॉपर मेल वगैरे टाकून ती प्रोसिजर असते नाही, ते मला माहिती ते करणार नाही मी ते करणार आहे प्रश्न माझा आहे परत तुम्हालाच आहे तुमच्याकडून काय होणार तरी विचारतो ही ट्रेन मध्ये ज्याच्याकडे आय कार्ड नाही ज्याच्याकडे कोणी त्याला लावला माहित नाही काय माहित नाही तो
घालतो आपलं काहीतरी शर्ट आणि त्या ठिकाणी तो हा. वृंदावन फूड प्रोडक्ट पण त्याचा काय कम्युनिकेशन नंबर आहे त्याला नाव काय आणि स्कॅनरवरती नाव काय होतं त्याचं वृंदावन मध्ये उभा येतो सर आणि वृंदावन पूर्ण करायचे रोशन ऑनलाईन कंप्लेंट व्हायची त्याच्यावर काय आहे हो सर इकडे हो सर इसी साहेब जरा जरा एक मिनिट हा त्याचा स्कॅनर आहे या स्कॅनरवर नाव काय माहिती आहे बोला बोला त्याला बोला पाठवायला काम झालं नाही पण त्याचं काय त्याचं मला ते नाव घ्यायला मला सांगितलं वृंदावन वृंदावन फूड प्रोडक्ट फोटो मावकी द्यायला दाखवा वृंदावन फूड प्रोडक्ट वळे कुठचा गोडा मरचा बेडशीचा गोव्याचा साखळीचा 2 मिनिटं समोर आहे